नमस्कार. श्रीच्या रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी आणि करायला अगदी सोपी अशी फ्रूट कस्टर्डची रेसिपी पाहणार आहोत. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातात. तर तुम्हीही ह्या होळीला अशा प्रकारे फ्रूट कस्टर्ड नक्की बनवून पहा आणि ते कसे झाले हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा. त्यामुळे मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळते आणि तुम्ही माझ्या सर्व रेसिपी पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण कस्टर्ड बनवून घेणार आहोत. त्यासाठी येथे मी या चमच्याने 2 चमचे अशा प्रकारे गच्च भरून कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. तर हे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर मी येथे घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे अर्धी वाटी दूध. तर हे दूध मी उकळवून थंड करून घेतलेलं आहे, म्हणजेच नॉर्मल टेम्परेचरवरचं हे दूध आहे. तर हे आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि याला व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर कस्टर्ड पावडरचं एकही गुठळी शिल्लक राहता कामा नये अशा प्रकारे आपल्याला याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, याला मी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता एकही गुठळी शिल्लक नाही राहिलेली. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी गॅसवर कढईमध्ये अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे दूध आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता दुधाला छान उकळी आलेली आहे. तर 1 मिनिटभर आपल्याला याला छान व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे आणि याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे. तर आपल्याला येथे दूध हे अगदी फुल फॅट असलेलं दूध वापरायचं आहे, म्हणजेच येथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तरच आपलं जे फ्रूट कस्टर्ड आहे ते छान होतं. हे पहा, दुधाला मी येथे 1 मिनिटभर छान उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये ॲड करायचं आहे अर्धी वाटी साखर. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. साखर ॲड केल्यानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखर पूर्णपणे वितळेपर्यंत याला छान उकळवून घ्यायचं आहे. हे पहा, यातील साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आपण जे कस्टर्ड पावडरचं मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ते. तर हे आपल्याला सुरुवातीला अशा प्रकारे चमच्याने अगोदर हलवून घ्यायचं आहे, कारण कस्टर्ड पावडर जी आहे ती वाटीमध्ये तळाला बसते. त्यामुळे त्याला हलवून त्यानंतरच आपल्याला या दुधामध्ये ॲड करायचं आहे. तर त्या अगोदर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे एका हाताने कस्टर्ड पावडरचं आपण जे मिश्रण बनवले ते टाकायचं आहे आणि एका हाताने चमच्याने अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपलं कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण आहे किंवा जे कस्टर्ड पावडर आहे ते तळाशी लागणार नाही आणि छान व्यवस्थित एकजीव होतं आणि ह्याच्या गुठळ्याही होणार नाहीत. त्यामुळे याला अशा प्रकारे एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण मी यामध्ये ॲड केलेलं आहे ते ॲड केल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटं लो टू मिडियम गॅसवर हे दूध छान व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच उकळवून घ्यायचं आहे आणि त्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा, इथे मी 3 मिनटं याला छान व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. तर हे आता सध्या गरम आहे, त्यामुळे थोडंसं पातळ वाटत आहे. हे थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होतं. तर आपलं कस्टर्ड बनवून आता तयार आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरही आपल्याला हे असं साईडला ठेवायचं आहे थंड होण्यासाठी आणि त्याला अशा प्रकारे एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर यावर साई जमा होते आणि त्यामुळे आपलं कस्टर्ड खाण्यासाठी चांगलं लागत नाही. त्यामुळे याला थंड होईपर्यंत हलवत राहायचं आहे. तर हे पहा, हे थंड झाल्यानंतर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत फ्रूट्स. तर येथे मी 1 चिकू कट करून घेतलेला आहे, 1 सफरचंद त्यावरचे साल काढून त्यालाही कट करून घेतलेला आहे, 1 केळी घेतलेली आहे. त्याचसोबत येथे मी काही द्राक्षे घेतलेले आहेत आणि डाळिंब घेतलेला आहे. त्याचसोबत येथे मी काळे मनुका घेतलेत, ते गार्निशिंगसाठी घेतलेलं आहे, ते ऑप्शनल आहे. तर हे फ्रूट्स आपण यामध्ये टाकून घेऊया. तर येथे तुम्ही फ्रूट्स तुमच्या आवडीनुसार कोणतेही वापरू शकता किंवा त्याचं प्रमाणही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
तर यातील डाळिंबाचे काही दाणे मी गार्निशिंगसाठी ठेवलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व यामध्ये ॲड करायचं आहे. आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे फ्रूट कस्टर्ड आपण सर्व करण्या अगोदर किमान म्हणजेच कमीत कमी 1 तास तरी आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर सर्व करायचं आहे. म्हणजेच खायला घ्यायचं आहे, तरच ते खाण्यासाठी छान लागतं. तर हे पहा, फ्रीजमध्ये मी 1 तास त्याला ठेवलेलं होतं. त्यानंतर तयार आहे आपलं फ्रूट कस्टर्ड खाण्यासाठी. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.